वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा सर्वकार्येषु सर्वदा। संतोष राणे जरा शेजारी उभा आहे.
मस्ताना दिल पे वार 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 ऐसा किया हर वार वार यार कर दिया चढ़ी हुई है गरारी अड़ी हुई है मैं फौजी आज टुकसी हो गया अख में मारूंगा दीवाना पक्का जी मेरा निशाना लख तू बचे ना बचाना अख में मारूंगा दीवाना साया जब से मिला तेरा साया भाया मुझे हर बार तू भाया लाया सपने हजार तू लाया ऐसे ऐसे हाँ ऐसे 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 जैसे आया जब से है यार तू आया छाया बन के है प्यार तू छाया लाया सपने हजार तू लाया ऐसे ऐसे हाँ ऐसे ऐसे राई बरेली में तू बीच बाजारी जब हुस्न दिखाने जाएगी होश उड़ाने वाली शौक नजर के जो पेच लड़ाने जाएगी राई बरेली में तू बीच बाजारी जब हुस्न दिखाने जाएगी होश उड़ाने वाली शौक नजर के जो पेच लड़ाने जाएगी हर बहन के इतना से बढ़ कहना तेज हवा से बच के रहना गिर जाए तो फिर ना कहना झुमका गिरा दे What chunga? What chunga? What chunga? सुपर सुपर कमरिया हाथ में डाले हाथ नचेंगे सारी रात आज मिला है हमको सुपर सुपर सावरिया बाएं से थोड़ा बाएं से हो आज हिला दे सारी दुनिया जब देखो मनाली लाल पीली लड़कियां जब देखो मनाली लाल पीली लड़कियां वैसा ही डरता भले ही डरो कि
ಭೂಮಿಗೆಲ್ಲ ಹಬ್ಬ, ಗಾಳಿ ಗಂಧಕ್ಕೂ ಹಬ್ಬ. ಇಂದು ಭೂಮಿಗೆಲ್ಲ ಹಬ್ಬ, ಪುಷ್ಪ ಕುಲಕ್ಕೂ ಹಬ್ಬ. ಇಲ್ಲಿ ಸುಮ್ಮನಿರದ ಮನಸ್ಸಿಗೂ ಹಬ್ಬ, ಇಲ್ಲಿ ಓಡುತ್ತಿರುವ ವಯಸ್ಸಿಗೂ ಹಬ್ಬ. ಇಂದು ಬಾನಿಗೆಲ್ಲ ಹಬ್ಬ, ಗಾಳಿ ಗಂಧಕ್ಕೂ ಹಬ್ಬ. ಇಂದು ಭೂಮಿಗೆಲ್ಲ ಹಬ್ಬ, ಪುಷ್ಪ ಕುಲಕ್ಕೂ ಹಬ್ಬ. ಇಂದು ಮರಳಿಗೆ ಹಬ್ಬ, ಉಪ್ಪು ಗಾಳಿಗೂ ಹಬ್ಬ. ಇಂದು ಕಡಲಿಗೆ ಹಬ್ಬ, ಅಪ್ಪು ಅಲೆಗೂ ಹಬ್ಬ.
తలకి చేసా నీకోసం వయసు వాకిలి కాసారా నా అసలు పోగేసా నీ గుండెకు వచ్చేసా నీ రకకు రంగం సిద్ధం చేసా ఎందుకు పుట్టిందో పుట్టిందే మోనవంతే గుచ్చట పుట్టింది దానికి పిచ్చి పట్టింది పేరు పెట్టింది ప్రియాలో పోయి తట్టింది కోరిన పెట్టింది స్వామికి ముక్కులు కట్టింది చుట్టేస్తుంది చుట్టేస్తుంది చుట్టమతే చుట్టేస్తుంది చుట్టేస్తుంది తొందరి చూపు నీకే ఉండదు కాసేపు उद्धार है अब हर एक दिन स्वराज का त्योहार है अब ये ही ना झुके तेरी लाज इसमें रोशनी भरी दान दिया भक्ति का दान दिया शक्ति का तूने ही तो झोलियां भरी जो भी बरसा बरसा बरसी ठहराई होठों पे हंसी अम्बे माता तेरी कृपा से मेरे घर में आई खुशी हम चट्टान से डटे कब जाना से हटे हमने आदि की मत में हमारी गंगाए बहानी तरर होलिका जले शत्रु राह में मिले हमने जब जब शमशीरें तानी है माए भवानी परिपालय परमेशी कमलालय श्रीदेवी कुरिपिंचवे करुणांबुरासी जतुलतो प्राण में नाट्यम చేసే కతులతో నామ శతం మూల నటులతో నా పైన నీ చూపు ఆపేరా నా ఆలోచనే నిరంతరం నీకు నివాళినివ్వాలని నాలో ఆవేదనే నువ్వు ఆదరించిన నివేదనవ్వాలని దేహమునే కోవెలగా నింపుకొనుకుంటా జీవముతో భావముతో
बाबा वहिनी आज सकाळ सकाळी देवा पूजा करायला लागलो बरं कित्याक बाबा काळी पेपर बरे की खबर येईल का बळ्या मिळणार नवीन खबर येईल अरे ददू आज मरे गुढीपाडो म्हणल्यार संवसार पाडो म्हणटात आयच्यान आमगे हिंदू धर्मात नवीन वस्तू जाता हे तुमच्या घरात आज मला खबरच ना हय बाबा म्हाका खबरच नासले आयच्यान आमगेले नवीन वर्ष म्हण घेवन आज संवसार पाड्या दिवस कोडलिंबाची कोडू पाना तातूंत जिरे मिरी हिंग गोड मीठ कोंब अशी घालून मिक्स करून वाटून थोडे प्रमाणात अशी खाऊ जाय असे म्हणटात आणि त्या निमित्तान गावात कोडलिंबा झाड नाटू जाय अशी पहिले पद्धत आसली ते म्हणल्यार हे सगळे वहिनीक पहिलेच खबर आसा म्हण जाल्ली बाबा अरे खुदा धर्मान बरे करून वाचचे ही ती स्त्रीले बरी लक्षण उरता धार्मिकता हीच घराची कळस आतिथ्य हेच घराचे वैभव समाधान हेच घरात सुख आणि व्यवस्था हेच घरात शोभा आणि एक संतुष्ट स्त्री येतो पळे हेच घरात लक्ष्मी उतरे मामा आरोग्य गजू आरोग्य आता चहा घेण्याचा आज चहा पिवची पहिली हे लाडू खाऊ गजू हे आनी कितें दिलें तुवें हे आनी कसलो लाडू गो भाऊ तू खबर नासले आज मरे गुढी पाडो म्हणल्यार संवसार पाडो आमच्या हिंदू धर्मात मरे आयच्यान नवीन वर्स सुरू आज मरे कोडलिंबा झाडाचे कोड पाना जिरे मिरी हिंग हो गोड मीठ आणि हो मिक्स करून घेऊन मरे बाबा लाडू करून खाऊ जाय आणि मरे त्या निमित्तान मी गावात कोडलिंबा झाड नाटू जा म्हणटात न्ही गे वहिनी म्हणल्यार कोडलिंबा पानान हे सगळे मिक्स कर हे लाडू तू आमकां खाऊ दिला ते म्हाका पयलेच खबर आसले हय हे बाबा हे सगळे शिकू तू खंय केल्लो तुम्ही पापड्यानी लक्ष्मी एकेर पाप नाका कमी शाळा नव्हतो हा असं असू पुरो तेका हांव पळोवन घेता बरे तुम्ही इथे बसा हा चाव घेऊन येता भाऊ अरे हा बाबा आता म्हाका कंपनी भितर प्रमोशन मेळचें आसा हांव आतां असिस्टंट मॅनेजर म्हूण जातलो भाऊ हे कोण म्हणली खबर ना गजू ही गोष्ट हांवें अजुनी कोणा कडेन सांगला आतां हे तुमचे कडेन सांगचेंच हें फर्स्ट बाबा तुमचेच आशिर्वादान जाता म्हाका प्रमोशन मेळत हांव मागीर तुमकां हिंग दवरना मुंबय भितर बोर्ड बंगले घेवन एसीत रुमांत रावचें येवूं पोचूंक गाडी वतली मागीर आमी मजेत कसलें बी टेन्शन उरना देवा आमगेर हो संसार असो फालसो खेळ मुखार करू आमगेर ह्या संसाराक कोणालेच नजर लागूंक जाय प्रभू गुड मॉर्निंग गुड मॉर्निंग राकेश बाबा आराम नाही पाय पडता राकेश तू सकाळी आमगेर कसं पावलो प्रॉब्लेम जाता म्हाका जरा तुगेलो उत्तर दर्शन अरे बाबा हा दोस्तार मदत करू 24 तास हजार आसा मातशेंच्यान तुका कसली सहाय जाय आशिल्लें सांग तुगेले कशें चला हो सारकें संसार चलती आसा बरें चल्ला हय हा अजूनही सारखी घालू ना थोडे टाइम वयतलो वहिनी आराम न्ही अब्बा सब्बा चार्ज नाही पडलो
राकेश येतात म्हणून तुका पहिली खबर सुद्धा ठीक आहे ना हा आमच्याच मध्ये घेऊन येईल आणि असा हा भितर अजून पिता हे दे हा सर राकेश चहा बरी झाला आले गाणी मस्त पेटी केला ना चहा बसा ना हा आणि त्याची म्हाताऱ्याची भागात दिल्लीच करण्यात हा जरा बाबा हा बघा क्रमांक आलेला दिसला नाही म्हणा मला एक गोष्ट सांगतो का काय पण तू बेजार पण घेणार का वहिनी खूप त्रास करतोय आणि वहिनीने त्रास पळून म्हाका खूप बेजार दिसता तू सांगचे म्हणत जाल्यार एक बोट अथवा होडी कितलीय वजनात उरली जाल्यार उदकाची उक्तीच पडटा आणि 50-100 लोकांक घेऊन उदकांतल्यान व्हांवन वयता तसली परिस्थिती वहिनीक जाला घरातले सगळे लोकांनी तेणी एकल्यान पळीत पडटलो हाय राकेश आज मागीर मामाक वयता ते गेले तेज्यान बी कांय काम जायना तसोच मागेल भाव गजो नदरेट पुतो तेज्यान बी कांय काम जायना तशें म्हणत हे घरचेच जातलें काम तुगे वयनीचेर पडटलें गटारातली उदक गंगा न्हंयेत बीन वचून मेळटा आणि त्याच उदक पुजारी साधू संत आणि आमचे असले सगळे जाण गंगा जल म्हण पिता पण तशें नाही कोणाक खंय आता घरच्या कामासाठी एक कामाली दोन घेतलं जाल्यार वयनीचेर आशिल्ले वजन जरा कमी जाता आशिल्लें न्ही हाय राकेश तूं एक दीस बसून बरें करून विचार करूं चुकेत चूक ना कोणाक घरात एक मनशान गोळचे आणि 10 लोकांक बसूनच खावचें म्हणत जाल्यार तुजेर कितें टेन्शन उरतलें ते असो राकेश तूं म्हाज्याच्यान सहाय जाय म्हणून सांगिल्लो आजून मी तुगेली कसली सहाय म्हणून तुवें म्हाका सांगलोच ना हो हय न्ही कुणाल तुगेलो ऑफिसार वयतलो टायम जालें न्ही हाय राकेश एक काम करया वाटेर वयत आसतना उलयता वयत आसतना विशय कट म्हणून हांव तुका सांगता जालें. तूं जरा बेगीन रेडी जावन येत जाल्यार बरें जाता आशिल्लें हांव बी तितलो बेगीन येता हांव बसाचेर वेट करता बाय बरें बाय बाय लक्ष्मी अगं लक्ष्मी म्हाका ऑफिसार वचो तो वेळ जाता आसा हे घ्या बॅग सगळे आसा भितर टिफी उदका बॉटल सिंगल पेपर सगळे आसा लक्ष्मी आता घरात गोड ना म्हाका एक गोड कॉफी दी शी मर्याद दिसली तुमका खरेंच गो लक्ष्मी हे तुगे गोड उलयणें आनी नाजूक स्वभाव आनी हो तुजे सुंदर रूप खरेंच तुज्या घरचे गृहलक्ष्मी तूं सारकी बायलेन हांव तो जाता म्हणा खरेंच ह्या जन्माक एक सारकी भुमिका दवरतलो खरें
मला ही पोरा येऊन त्यांच्या जाणटेर बाला हाच्या पट्टा मार कळलं सांगा काय काम होता एंटेर बाला पण म्हणता करना मागची त्या कुठे खायला इथलं कधी जात्रा सगळ्या समाजचे आता काय का म्हणता ते 50 पोलीस मला या किती हे परवा तुला काय पळे म्हणजे आत्ता म्हणून येलो परत सुरू केलंय किती काय धकमान गेलं मरा नागनाथ पंचायत राजभवन नेत्याचा भाऊ पळून घेऊ परवा तुला अगे बाय कांदे आणि खाऊची ना कांदे अरे ठोक पावला आकाशाचेर पावला आणि भांगर तर बायला पडतात ना असे मी दाले वाघ बायला भांगर करू बायला रवून रवून मोडू जा दाल्याकडे भांगर करा म्हणे येऊन भांगर ठेव पावला नक्षत्राचेर पावला याने किती मला 5 बाळ्या वेल्यान एक मनीस पळून घेऊन सकल कुठेचे असतील पोलीस बाबा पोलीस जाग्यार खलास पोलीस नोकऱ्या नकरे बाबा आले वयता रिजाम दिता आणि त्या आमचे भाऊ वर दोन गावा वयता हे कोणा जाईन बिल द्या नका पगार द्या नका बाला गंजा गाडी खाऊ जाय या काही ना दोन गावा गेला आयकर करा पगार होता नमस्कार सर तुमका नमस्कार तुमका नमस्कार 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 अरे नमस्कार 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 की जत्रे के तू येला तू यांच्या बंदावर वाढतात व्यापार ना जाऊन तर कोणा मर्डर बी करेल रे आणि पाशी बी उल्लावले हो शाळेकडच्या येऊ लागेल शाळेकडे पदरी हजा पाहिजे मला मस्त मग शिकायला आणि हा दिसतोय पण हे बघ सगळं चित्र माझ्याकडे देऊन आपण मुळे पंचायती माझ उचलून येता मग आम्ही नाच म्हणला तो मला मेळी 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 माझी गण तिघन सोडा म्हणा तुम्हीच मला फर्स्ट मास सर तुमच्या मत नाव सांगता म्हाका अरे बरं कुठात गेले अगदीच ना पोलीस पोलीस नाव पोलीस नामक पोलीस कुठला करता तुमच्या घरात कोण कोण होता रे किती वेळ होता की आवश्यक भूता घरपुडची हे बळे आम्ही गेले घरात 5 लोक राहतात जमा ऐकून घ्या हा तर रात दोन कुठे आणि आमच्या आई तर रात दोन दिना लग्न झाला लग्न लग्न झाला पुढे गेला पुढे असा तिथले पळले तर गेले लागून गेला उल्ला पळे परत ना झालं परत सोडून गेले कसले आता आम्ही सगळ्या दुष्काळ तुम्ही लग्न झालं ना ओके लग्न झालं नाही तसं नाही तुम्ही पोर घेतली तुम्ही झाले ना पोचू द्यायला नाही खिडकी पिल्ला सर मागू तुम्ही किती मानलंय काय म्हणले अरे काय लग्न झालं आम्हाला सांगायला लग्न किती पडत असं पहिले झालं सांगूया ना हे बोलाय तुला ते पत्र पिंधून ओढे किती एक सांग ते पिंधून पिंधून बाहेर होणार ना ते स्वच्छ भारत अभियान जाएंगे हा दुसरा भाग होता हा सांगा बाय नाव तुमचे ना उद्या नाव तो तू कपडे केले पोलीस पण सांगला हा पोलीस तुम्ही वेळा किती होता तर सोडा सर उदय पण हाती येतो
तुझ्या भितर आवाज येईल ना भितर बाहेर डिलिव्हर जाऊन आला गाडा का तुम्ही दोन झाला सांगायला सध्या सुरू झाला लग्न झालं सर तू तो दरवेळेस गेले ना आता अरे तू कुठे मनोज माझ्या आवाज येईल ना किती वेळ त्याला कसं लग्न पोर किती परत चार हा चार सर ती पोर कोण आली ये बोला 2 विकेट उडली पण हे शाळेत बाबा शाळेत गेला किती शिकला आमच्या गावा कोणी शिकला ना शिकितलो चौथी शेवटी आणि सर शिकून आला शिकते शिलो त्यांना उद्या पाहिजे बाहेर ऐकून घेता करून तुला घेता तुका 5 रस माहिती का 5 रस चिट्टू एक मिनिटा 5 रस आणि गोळ्या मांजरा सोडून गेलं म्हणजे ना पत्तो या टोळ्यामध्ये आता किती तरी किती म्हणजे बाबा एक मनीस रनात मांजरा सोडून गेलं तर मांजर घ्यायला घेतात म्हणे पळय मांजरा गोंडून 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 उडून गेलं पळेला हात वर चुकून पडला मांजर वर चुकून पडला किती करतलो मांजर खोलीतल्या घर येतो त्या मधला पडला गोलीतल्या घरी येलो थांब तिथले दिवस नाटक पळत मुक्काला वैतात मुक्काला घेतात किती गो बाकी सर मग नमस्कार त्याच्या तुझ्या कोण मग जवळ असतो का हवालदार यांचा ट्राय इतके सुरू म्हणता उघडे सर नमस्कार हो सर किती टाइम करतो मागेल काम किती होता कसं वाटत होता आणि पोट मी मोठ्या पोट मध्ये जाऊन पक्ष म्हणणं बाटले मध्ये पक्ष म्हणतात सर पिशवेत बाटली असा कसली दुसरी कसली बाटली ना सर शाह पोलिसाची घेणार कोई दिन झालं पोलीस ने डायरेक्ट हवालदार समजत मला डोळे फुटला गो सर ऐकून तरी घ्या नी हे बाटली कसली खबर आहे तुमका किती मला समजावतो पोलिसाची कथा गेला पोलिसाला मार खायला होतं पोलिसाला मार खावात बघा बघू तू कितपत समजा तू आज कितपत समजा पोलीस कोण मात्र किंमत देऊ तुला तुला जास्तीत आले मग ऐकून ठेवची पहिले तू हल्ला लागला मग काम करतीस मग ऐकून घेतो तुला पहिले पोट पेट्या करता हा बरे हप्ते गावचे त्या दुकान गडूळ चढू आणि मगर काम गाईचे दूध आणि म्हशीचे दूध होऊन विकचे त्याच्यावर पापड लोणचे हे बी विकता आणि ह्या पिशव्यात कसली बाटलीची खबर असा तुला सगळ्या बाटली मी दुधाची बाटली दुधाची छाण्या उदो जात घेतला बाटली मग सांगणार
वादोवाद जात असेल हो. तुम्ही सांगू पुरसत दिल्या आम्ही मनातल्या बेस एक परत तुझे म्हाका युक्तीला वाटतं सांगतो शाण्या. कितें नाव सांगला पळय. माझ्या नाव हांव समजत तू मन लग्न का म्हण चालू गाडी बरी हांव समजला आम्ही चला पळय हे पळय हय गो तू मग मनान गोड सांग पळय. म्हणल्यार तुका माझ्यावर मन म्हणल्यारे हय गो शाण्या तुझे कडेन उलया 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 मन कळटा शाळेकडे उलया म्हणला ती डेली उले बिला खेळटा बऱ्याच उलया म्हणला त्या मनोहर गोळकेर कोण झाला कोण अंगणा बसून उठता तकून दुकानाकडे उलया म्हणला त्या काकण लागेल 1000 गिरायची खारगेचे मुदगेचे पत्तरचे गुंजावळाले देवगळाले सगळं लोक आज पळे तुका तू नोशिला पक्क्या खबर दिली मुद्दम का नाडेल पळे आमचे नाटक गेली माझ्या नाव मध्ये हेमा हेमा सुंदर नाव तर हेमा म्हशी धागे टाकून ना कलार तुझे नाव मध्ये सुंदर असा गो आणि तुझं काम बी सुंदर असा हे पण हेमा धंदा तिच्या शाळेत दूध धंदे उदा धंदो सोया धंदो कितल्या उदा घाल काही करेना गाई मशीन होण्याचे त्यांचं तण घालचं बटल्या ती शेत त्यांचं चालू होतं त्या पुढत गेला तू तड काढ शेड खा किती कर माझी बोल पक्का मग पन्ना जर विश्वास करीत हा बालपणाच्या मत विश्वास करत ना बालपळ एकाकडे नाचतात खा खा खाता आणि दुसऱ्या बरोबर लागतात आणि आम्ही जर फोन करतो स्विच नॉट कवरेज आम्ही आई आणि बाप गाई मारतात आतापर्यंत आई बाबा गाडी मारला गाडी मारले रणाची पसवय माग मत पुढच्या नाही का अहो पोलीस नाईट डे करून जाम झाला उन्हात मग मजा नको जायला जर पक्का मग तुम्ही ऐकाल मग प्रमिस दे सांगू बऱ्या दिसत तुका ते मर्याद कर सांग गाड्या एक सुंदर दिसता होतो माझा किती राणी होतो किती सुंदर दिसता होतो स्वर्ग सुंदरी राजमंदिरी योग मगल राणी स्वर्ग सुंदरी राजमंदिरी योग मगल राणी प्रीतीने आम्ही गाऊया आम्ही प्रेमाची गाणी सुंदर दिसता होतो योग मगेल्या राणी ही भरती मागे प्रेमाची ही तुमका सुंदरी राजमंदिरी योग मगल
सुंदर दिसणार मंदिरी योग मागेल राणी सुंदर दिसणार माझा प्रीत राणी किती सुंदर दिसणार माग टाइम देता हा होईत बाबा बाय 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 याने कोणी बघ होतो काय येईल काय वाईट कमी यार किती येईल I am American. I am American. I am तुमगले country देश देश फिरू एले सरी येईल तुझ्या आम्ही पावसाळ्यात बेजान गेला फिरू येईल म्हणून येऊ अबे तुझा आमगेल क्या कसा आवडला हो हो खूप गारमी छटे या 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 हो मोर बाबा हो दोन दिवस झाले ना गरमी छटाले काय कशी अंदाज घ्यायची गरमी म्हणा हो हो तुमगल खापडे आमगेल कपडे आमचं दोन चेटी घाला गरमी झाला एक चेटी घाला गरमी झाले तुम्ही तर साप गरीब लोक रे बाबा चेटी घाल तुझ्या घर पडत राहतात आमचे देश फोड हा पडे अमेरिका गेलो हो तुम्ही अमेरिका गेल्ली गेल्लो इथे हे लोक साप गरीब जो जेवण ना इथे चेटी घाल आणि तुमगे त्यामुळे बस्ता करून डायलेक्ट लाईन तुमगे हिंगा लोक खूप लज्जी आळगे लोक फास्ट आमगे लोक लज्जी आळशी कामाय मला कामाय म्हणतात हे तुला किती लोक आहे तू कामाक तुमगे लोक खूप लज्जी आळशी बाबाची अरे बाबा तुम्ही लोक काय बसा तिथे लाईन या अखो आमगे रिंग लाईन बी काय ना एक पडी वर चढचाय बघा असलं चुकवर जावर आमगेल पोलीस इथले फट 5 मिनिट भीता छोराक थाटा पोलीस बी खंडने छोरा करो छोरीला धन्ना छंदला धन प्रति घाण पडे आणि वेल्यानं पाला साक्षी लक्ष गान दांडीचा कशा गण आपण काम ती सगळे शोध हिंगाचे लडिशा भडल उले हिंगाचे लाडी खा
बसेल करता हे अंडी ते अंडी म्हणे पळ वाटी खायला बसे खाता आतापर्यंत गो एक कोटी मेलो खरा पळ गो मेल्यानंतर खाना एक पर्स मारतात एक मोबाईल पुसूचो ती सगळे छोट हिंगाचे मॅरेज खूप कलरफुल दिसता खूप आवडता खूप कलर कपडे घालता मॅरेज पहिले होकले एकल्या ब्युटी पार्लरा किडा घेऊन वैठा अरे वाईट माल बरोबर पॅक करून दाखवत नाही तो दिशा बरा दिसता कळलं तुम गेल हिंगा नवराले चप्पल किराने बेठा हो येऊन 2 दिवस आले पोदरी सापड आमच्या नवऱ्या सांगता उकार वत्ता का त्याच्यावर सामान घेऊ उकार खाली पाहिजे तुझ्या खाली बरोबर सामान घेऊ काळे हा तुम गेले हिंगा ओके तांबडी साडी किडा चालेल तो पुरा पंचायत नाही तांबडी साडी दिसता किटाक घर घालता किटाक कसं बरं अरे बाबा तांबडी साडी मला डेंजर एवढ्या सांगतात मी कर वाचता का डेंजर असा ऐकून सण घडत नाही जीवनभर पश्चिमता ओके बरोबर कित्याक काय म्हणलं आज म्हाका भरपूर टेन्शन जाल्लें आसा कितें जालें काय म्हणल्यार आज आमगेल्या कोणाला प्रमोशन जावंच आशिल्लो आनी तो प्रमोशन दुसऱ्या दिलो आनी प्रमोशन जाल्ल्या मनशाक ऑफिसांतल्या सगळ्या स्टाफाक एक जोरदार पार्टी दिल्ली जाल्यार आमगे कोणालान बिहेन बीच कडेन रिस्की दिल्ल्यार ताका जरा नशी जाल्ली आसा पण भिव सारकी कांय ना वयली कुणाला केन्नाय सोडची अशी संवय ना खातीर 2 तास आराम केले जाल्यार सगळे सारखे जाताले आनी ह्या कुणाक हे पळय तुका नुस्त्या चड जाल्ले आसा आनी नुस्तें केन्ना तूं जेव आनी आराम कर सगळे सारखे जाताले ओके अगो आपल्याला एकलो बी भार येऊ तयार ना बघा इतलं बघे कोण बुजला अरे कुदा कशी कित्याक म्हणटा तू तुझ्या भायलेक आमी कितले दमय केले जेव म्हण सांगून तर ते जेवल ना कित्याक म्हळ्यार तूं येवचेच म्हणटा म्हणून हांव आनी घरचे जाला जेवलात हा तुम्ही जेवलं मरे शाबास 2 पळी येऊ जाय कित्याक म्हणटा तुम्ही दोघी जण ह्या घरचे सोयरे न्ही तुम्ही दोघे जण आमको कोणाक घालता रे भाऊ बाबाकडे आज किती उलयत रे भाऊ पहिले सांग गे भाऊ तुम्ही या तिथं थंड जेवण मी तर मदत करा ये नेला बोतार करतो नाही हा नाही ना आज किती मागे फायनल जाऊ जाय बाळा कोणाला तो कोणाबद्दल उलयता आणि किती उलयता म्हाका समज अर्थच जाल्ला रे अजून बाबा ते कितें आसूं रे भाऊ आज म्हाका बेजाराक दिसता कितें उलोवंक लागला ते मना लावन घेनाक रे बाबा तूं मना लावन घेनाका भाऊ आज समाज हा
म्हणाला आता कळ मग तुझ्या वळण्याच्या अर्थ आणि तू लग्न झाला तुझे 2 हातीचे 4 हात झाले आता आम्ही दोघे 5 झाला तू झड जाऊ लागला तसं तू टेन्शन जाऊ लागली शिवले नंतर मामा तुम्ही किती तुले ना तर तुझे घाव तुमच्याकडे वाकी मागता तू आता आमच्याकडे निघा मागले मागता डेंग्यात लागल्यावर काम तुही का देऊ महिला तो त्याच्याकडे मागले बघता मालायच्या तेंगेल काम ते बी कर देऊ डोंग्या सगळ्यावर काम कर देऊ बाहेर बाहेर द्या घरच्या हाडले अरे पुता हा पहिल्याच्या मध्ये आमच्या काम आम्हीच करून घेत आले मागे किती हा आज असा हा पाहिलं ना झाला झाल्यावर हो तुझ्या फाटी फाट येईल भाव तो कुठं नाही पण मुका नाही पण फाटी तर अहो बापू साहेब अहो बापू बाळा होता तर एकट्या पर्यटन पळ्या तुम्ही हा तुमचा संसार घडत पण आज एक रात या घरात निधी दिया तुम्हाला मला मागे वाट पळून घेतात तू शिवा कोणाच रे बाबा कोणाचा आई खास की तू आई खासा बाबा मग समजून सांगे आई बाबा सांग रे घर सोडवत ना पण सांग रे भाऊ बाबा घर सोडवत ना पण सांग रे वहिनी घरात कपडे झाला सगळ्या हात धुताल की वहिनी हात धुताल सगळे लोक जेवले ऐकून सुद्धा हात धुत की वहिनी हात धुताल पण भाऊ मग सांग गे बाबा सांग म्हण गेले हे मोठ्या पोरं जगेल पोरं तोंडान वरून दाखल म्हणजे बोलला हाती कान दाखवताय तो आणि नजरा कुठं मरा तू आणि घेतकांचा घेताल रा नाही भाऊ खरं तुम्हाला पाय पडता हा घरात सगळे काम करताल भाऊ हा सगळे काम करताल खरे की वहिनी खरे हा तुम्ही पाय पडता 15 महिन्याच्या लोकांना आणखीच सांगतो या घरात इतकं जाऊ कारण दुसरं कोण नाही हे तुझ्या वहिनी कशी करना भी कहना तुम्ही उद्याची खूप मोठ्यास मामा त्या रडायला मारा पापड येतो डोळ्याचा डोकं लाल मारा आता मला चाललाय तुमका तुका बायलेन रडिले बायलेन रडतल्यान तूक रडिले हे पटकन दिसलेली तुक जन्मा घडलो बापूय तुका हाती पटाकन चलू शिकयलो चाल अशी रोड केलो एके तोड्यातल्यान तू रडली तू अजिबात दिसला रे जरा जावे बाबा बाबा यो भीतर तू माझा आराम घे बाबा तू आराम घे त्या बाजाऱ्यात माझ्या मोकाला झाला मागे तकले फेरतले आम्हाला लक्षात आहे तुला किती टेन्शन नाही घेता काय ना कपडे काय दोघं लोक कपडे काढा चेटी कान भर का
मान जाम झालो त्या मार काम जाम अजून द्या मामले फोटो लाने पड़ते सिद्धराज परमणिता सिद्धराज कौन सा लिखना सिद्धराज कौन सा लिखना सिद्धराज कौन सा लिखना स्वच्छ भारत अभियान सिद्धार्थ कशात पया क्या पिछला की जाता दोन्ही हाती घड्या बनवेला का तुम्ही दोन्ही घड्याचे टाइम एकच दिवस अरे बापया उद्याची घड्याळ फळ अर्थ तुकार असा भावाची घड्याळ फळ अर्थ माटी एक तास वापरून आणला एक तास वाटता कस कस सर एक तास वाटता कस कस सर सांगा भावाचे बळ कुठे होत आहे बरोबर बरोबर तू येते पण घरात काय हा खरं सुंदर सुंदर रंग याच्यात ते वाच हरकत ना सर तुझे तो हो रिक्षा उडी स्टाईल तुझे चाले की दे बेस्ट हा रिक्षावर बसेल माझ्या मागेल बाय तुझे त्या रिक्षाला पुढे किती थोडसा रिक्षात आरशी आज पडे कंपनी तुझे वहिनी सेटिंग केला दोघे लोक 800 ते किलकिल जातो तरी बाबा बसला बघून गेले मोडता हे द्या असला तसलं सत्ता पेनला रिक्षा आरशी घायला इतर पळक का बाहेर पळक देवेलो आणि हाय रिक्षा मला कशी राहिली तुम्ही कशात करा कसल्या मी तशात करताय काही सुद्धा नाही भाजी मध्ये हॅपी सांगा मला सांगता ना आवाज एप्पल पडला गेला तुम्ही पडला का खाता नाही तुझ्या खायची तुझ्या जप्पा तर पन्नास हो दंडात नाही रे बाप्या अंगेल कुंभे 2 ताटी घ्यायले फर्स्ट टाइम ऐकायला कुंभे 2 ताटी घाली म्हणजे एकच पेटी या आणि कुशेच गोष्ट तिथे कोंबडी ताती घाली कर तिथे मांजरा पिली काढली का तू आलं आणि 3 अजून घे पगार 8,000 मिळतो काम काय ना अब्बा 8 लाख रुपये रेल्वे डिपार्टमेंट सेंट्रल गव्हर्नमेंट रेल्वे तो मुकाल लाईट फुटला लाट घेऊन पण धावू लागलीला
हे करते काम चालू तुझे बरे काम मला सांगा की रेल्वे इंजिन नाही फुटले ग हा घेऊन जावचो हो बाई चपाती करता मग पुरी करता बघा 34 गिराणी खेळ बघा मेटल हा वा अनेक कुठे सांगले मरे कुणी हा ते नानू सांग हो नानू सी बडा ये बडा गावात शटर बघा हा करता पगार तरी बी पगार 9,000 हा ये कसं वाढे पडे तू घरे काही काम ना अरे बाबा 9,000 करता बोटी जरीला घाण निघतो हा बिंदा कुडी सडकन बोर्ड बंद पडल्या बा तू पडू लागेल आहे दुकान का बोट मागे फाल जगामध्ये सुसाईड केस तो बोट मेला बरं सर तुम्ही असे मागे फकाट होणे नाही का हा एक टाइम बरं पहिला काढला पहिला वाटत नाही बरोबर पहिला हार उडवलाय अशा आणि पण सांग तुमका एक पैलवाना बरोबर काजीरांचं गेलं मुकाबला 3 तास आणि 3 मिनिट मला हे मुकाबला 3 मिनिटांनी मुकून चालले त्यांना त्यांना 3 तास लागले आबावाड्याची वाढू बरोबर करता बरोबर सर आणि काही पण हल्ली झेंडा पावलं बरोबर माझ्या मुखाने एक मग काही वाघात पळला आणि एक पाऊल अक्षम काय त्यांना धान वर गेलं आणि एकदम वाघात माझ्या अंगार उडी राहिलं त्यांना टी बंद केलं मला का नाही तुला काय तर मरे लोक बोलतले माझं पिशा त्याला काय म्हणतात किशोर का तू काय माते नाग असं विचारलं घराला बांगडी बिंगडी आली असतात उगीच सगळे काय बेस्ट केलं ते हा तुमचं चालली पडा ओळखून खबर आहे का उगीच जायला एक छोटाकडे आडवचे ते गाव खोय नाव खोय असं विचारचे उगीच एक छोटाकडे उलव भेटली कशा घर गेला नाही आता विचारलं तू खूप बरं दिसतो मी तजमेर चांगला तशी नाही बघ हेमा तशी नाही बघ तुझे नाव इथल्यात नाही तू त्या दूध करून घडून चोर म्हणून खबरच म्हशी दूध पापड लोणचे आणि खूप चुकी तू दिसते ना खबरच मगेबद्दल इतकी सगळं तू खंचार काय रे तू मग मला सांगितलं आमच्या सावकाला घेतली आणि पिशवी तू तुला म्हणजे दवडता त्याला हात खिंचार काय सांगितलं पडेल आम्ही हो चेतन कोळंबरी केली अच्छा तू खूप आवडती बेस्ट ऑफ ट्रीटमेंट टाका कळली हा आवडते पण सांगून अरे हा आवडला तू माका आवडू नका रे हा मग घर जावं कर हरकत ना घर जाऊ त्या खर्च राम जाऊची कधी रामायण करून मात मग मागे काय मागे माग गरवान हडव काढा गरवान करता माराळ करू काढा आणि कपडे मुळे काढा आणि मग स्पेशल चणी रांधू काढा तू पण जाणून पेट ना किती गो देवा काचा मूड झाला सर माझ्या गावात सगळं काम पळू जाय आणि मग त्यांनी सगळं सामान हांडी होऊ जाय बरे लोड तर घरातून वाटतले ते माग मोडू जाय मा तू किती बरे रांधतो गो तुझ्या खातीच परत खाऊची अशी असे पास झालं मका पण तू रांधू कळत नाही त्याच्या तपासाल त्यांना करे मग हा परत चुनी मुखार दे ना तू उत्तम रांधू हाय पळा नका तू तपास नाच होता शी देवा एक एजंट
नफा गेले सांगतो माका केला कांदा घास तुझा आता योग आणि धर्म मागेल हात तू गेले सांगतो माका केला कांदा घास बिचे पोटा फिरू फरता पुरे फिर्या घास बिचे पोटा फिरू फरता पुरे फिर्या घास योग मागे जाऊन सुद्धा तू भीता तू योग राणी कोण शिकणार जावं कसे आधी जाता अमेरिकन हाय अमेरिकन हाय ठुंगले देश देश फिरू पहिले त्यांना काम म्हणजे काय नसतं रे तुम्हाला फिर बता बाबा वया फी गेले कारवाले सिद्धार्थ अजून हेडफोन झालं का म्हणता त्याने भाग दिसतात घराकडे नाही पैसा झाड बी नाही आम्ही दुसरी झाड म्हणजे पैसा झाड नव्हतं असतले हा हॅलो हॅलो तुम्ही लग्न ज्याला लग्न मोरू बाबू हो आमच्या एक सामान होतं एक आणि हो इथे लहान व्हायचे नो लग्न नो अरे कशकार नंबर मारते बाबा हो हो
काय काय अरे बा हाती बोट पडा अरे हे काय हाती बोट अकरा साहेब ओहो माझे हाती छान मोठा शाट अकरा पडा अकरा मेट पडा पाच में चैलेंज अशी पडे 500 नका फांडे फांडे एक मेला ते भाषेत सांगू असेल चॅलेंज डन ना होते डन मे मे जो 1 2 3 4 5 6 7 8 9 10 असा 10 घेऊ मी फांडे फांडे हाती कसं बेजिला आता उलटा मेत पडा तुम्ही माझा बेटा हात चुकत बी हा मेत मेत उलटा मेत 10 9 8 7 6 ये सिक्स साइड जवळ आणि हे मॅच पण या 1 2 3 4 हे तिकीट वाजे 6 आणि हे मागे वाजे 5 6 आणि 5 किती झाले आपण झाला येऊ मी मागे वाजे तू ते आमचं काम करणार तू कुणाला थंडीत काम करून जाऊन गेला तू चुकून बी आमच्या काम करत असून तरी पळेला म्हणजे रामकाने हे घर मारे होता तू सगळं काम तुम्ही आता बाबा तुम्ही बाबा सागर हा सांग बाबा सागर हा सांगता अरे बाबा हो हे माझ्या पाठ सोडला हा मरू जाय तर आणि माझ्या पाठ सोडून जा किती बाबा बघित नाकी झालं किती उले नाकी बाबा बाबा तू रात भर परवते असलं मरे आणि बाबा ते चक्कर आले झाले किती किती बाबा किती झालं होता आज माझ्या प्रेशर पोलिस आता 8 दिवस चाल रे कोणा पण सांगू बाबा बस किती करतो रे तू जाणटेपणा तिथले राग उपेना रे बाबा तिथले राग उपेना वहिनीकडे हा सांगता तुझ्या प्रेशरला कुणी सल्ला पडी मामा चहा घ्या बागरात गोती गेली तिच्या तू चार कण हांडीचे तुझ्या गोवांतर पळयत तुझी राम कर या घरात बघी तू जड तुझ्या तेल का नाकूंगा सावकार दृष्टीन त्यांना तुमची ही चहा दिली येईल ना ते मागील कायमची सभा या स्वभाव म्हणून उद्या काय होणार का तू मग या घरा लागेल वाईटी ती वाईटी वैलान घरीच दिसता बाबा ती आमची इथलं प्रेमात चहा कण हाण दिला तू दशकन किती हे करतो रे इथे रे तेरी हे चहा प्रेमान कर हांडीला अरे पाप्या त्या चहात द्वेषाची विषय बनेल असा विषय बाबा बात घबरो हा तू हत्तीक 2 नमनात दात होतात दाखव चेगडे आणि खाव चेगडे हे अंतर खाली बाबा आपण बरे आपण बहुत वाईट पण बाबा आणि जास्त उले ना का हा त्या मामांना हा खरं तेच सांगता केन्ना बी तुमची बद्दल तसले वाईट दृष्टीन केन्ना बी विचार केला तुम्ही नाकी जायला पण माझ्या हात देऊ नका मामा माझ्या हात देऊ नका हावी घ्या घरचं काम करतो लवकर तुम्ही होड उलवणे हाय तो म्हणजे मागील काबिल झाला हवे तुम्ही सांगता खरं घरात एक ना एक करणार घडी जायची सहज झाला त्या दिवसभर घेऊन बसून उपयोगी बाबा हा ताकदची म्हणच्या हे राग शोभता झाला हे ताकद म्हणच्या कायम ठेवून बाबा कायम ठेवून ना हय बाबा हय अशकर राग कर सोडून दे बाबा राग आमचे शोभना रे बाबा शोभना लक्ष्मी अगो लक्ष्मी
लक्ष्मी माझे ट्रेन मिळशीत ना मग तुम्ही भिजन पळयात न्ही बरे काय बरेच जण पळेल हांव आनी कशें काय पळयचे सगळं जालां आतां घरात चोरी जावचे एक बाकी आशिल्ले अरे रामो तू माझ्या रुमात सफाई करून ट्रेन बी पळयलो ना मालिक काय पळेल ना अरे सांगा म्हाका वळखला तो तुने ना मालिक मला हांव शपथ आज ट्रेन पळेल चल भितर जावन काम करूं लाग ते पळया तुम्ही आनी एक फाटी बरे करून पळयात न्ही मागीर दुसऱ्याचे राग करनाकात म्हाका खबर आसलो की चैन खंय गेल म्हण घरांतल्यान भायर गेल्ला घरातच आसा कोणी मागीर चैन गेल पळय बऱ्या रितीन दिले बरें जालें ना जाल्यार काय ना एक कडेन लात मान भायर घालतलो तुगे ती चेन हांव बी पळयना रे बरोबर रे पुरतो ते ती चेन कित्याक आतां हांव तर दिवसच व्यस्त आसा ती चेन आनी जावन हांव खप करून वयतलो हय भाऊ आम्ही तुझ्या खोले कडेन गेलेच ना भाऊ तुम्ही उगीच दुसऱ्याचे कित्याक बीन संशय दवरतात मामा हांगेर उलयल्यार तुम्ही मनार लावन घेनाका म्हाका ऑफिसाचो वेळ जाते आसा चैन मागीर बऱ्या रितीन दिले बरें जालें ना जाल्यार काय ना एक कडेन लात मान भायर घालतलो हात एक पयस ना जाले की न्ही तशें तांकां नासा पैसा म्हणल्यार अशेंच घरात चोरू शिकतात ते एक एक दोगां म्हाका सांगनाकात किती उलयता भाऊ बाबा प्रेशर गोळी सहन घेवन 8 दिवस जाले भाऊ तुझे कडेन अजिबात सांगला तेणी आणि तसलो मनीस तुगे चैन चोरताना दिसता भाऊ ते तू म्हाका सांगनाक रे हे काम तुगे बाबा शिवाय आणि कोण बी करूं किती उलयत तू भाऊ हे हांव हे घर जाल्यार सोडून वयत रे म्हाजेर धरल्यात रे पुता धरनाका तस कित्याक उलयत तू तो भाऊ कितें सांगलो म्हण म्हज्या लावन घेनाक रे बाबा फुडली बाबाला घोडाक बुडोवन काडल्यार बीन तितलेच कोडू जातात रजू तुगे हो भाऊ पयलेच भाऊ ना रे तो बदलला आनी तो बदलून कारण दुसरो कोण न्ही ही तुझ्या मुलान तू राय मर्याद पार कर गेला तो तू आज ताका तेंच्या अंगार खाली कर भाऊ कितें करता रे हा जाल्यार हांवच भायर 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 येवन उडयतलो बाबा काय झालं ना कोण करता आणि कोण भोगता देवा हे दिवस आम्ही हा पळत आशिल्लो जन्माचा पापरे दिला तू म्हाका हताशा पुरे निदेत देवात जागरे कोण करता भक्त बाबा तू रडनाक रे बाबा तू रडनाका सगळं समजतल बाबा सगळं समजतल पुता हांव आनी ह्या घरांत रावून देता विशिकत बऱ्या तितले हांव खंय वचून भीक तरी मागून खातालो पण ह्या घरांत आनी अजिबात रावला बाबा तुगे उलयण म्हण खूपच जातो गेलो मरे बाबा तस करनाक रे बाबा तस करनाका म्हाका आनी ह्या घरांत कांयच नाक रे हांव न्ही तिकडे मरे तुगे हाजीर एक फोटो आसा तो एक फोटो हाड दी म्हाका तो फोटो ह्या घरांतल्यान भायर पडटा बाबा कशकन सांगू रे तुका बाबा कशकन सांगू देवा ते कसलं आमचं बरीच पळू लागलं देवा कसलं बरीच पळू लागला देवा
किती तू केलं म्हणतो मागे शिक्षण घेऊ लागल रे तुम्ही काय चूक केला चूक करता सगळं हो राकेश साखर फाटल्यान वाकर चूक करता हा आणि शिक्षा मिळतात तुका बाबा तू आणि जपून काय फायदा तू आता जवान हवी चल मिस्टर रघु सिंग बाबा तुम्ही चला देवाच्या घरी मिस्टर रघु सेठ इज मुखाल्यान साखर फाटल्यान वाकर आणि कोण भोगता तू हे घर सोडून टाकलं बाबा तू हे घर सोडून टाका बाबा खो गेलो बाबा खो गेलो मग खोटो हाणवण सांगून तू गेलो बाबा बाबा खरं असलं बाबा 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 किती झालं बाबा बाबा किती झालं हा बाबा बाबा किती झालं बाबा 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 उठ रे बाबा पोलीस आपण तू हरवलाय का पोलीस कंप्लेंट दिल्या स्वतः बापात फोन उदान केलं म्हणून सांगून मला पेपरात घेतलं माझी मर्याद कोणाला भेटली अखेरीत मी मालिक चांगली जाऊन गेले आता मी हेच म्हणतो ना तुका विचार करूया रस्ते येईन प्रत्येक काम करणार चरित्र मालिक बाबा म्हणून भितर खोले करूया बाबा मुखाल काम कर गजू तुझा भितर ना बाबा पूर केला ना बाबा हा पूर केला ना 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 बाबा हा पूर केला बाबा पूर केला बाबा आता मी मुखाल काम करतो
मुखाल्ल्यान साकर फाटल्यान वाकर. पाप विचार पापाना पुण्याना असताना देवाला वळी जाऊन कोण करता आणि कोण बघता. तुझ्या रूपात साखर खाऊच आहे राकेश. एकात म्हणतात मास्टर माइंड. पण राकेश मग एक सांग, तू खैरे पुतल्याने घात दोघी जण एकच पटी मन गेला बसला शिले ना बेबी ना इथले काही त्यांना का जर तर एक दिसा भितर बिल्डिंग वयर काढत ते बिल्डिंग दुसरे दिसाक मोड पडटले ही गॅरंटी. आणि हा समज आम्ही दोघी जाणात एकच दिसाक वयर पावेल जाल्यार खंयच्या नाल्या खंयच्या वाटेन शिरकून पडटले ही बीन गॅरंटी. तश म्हण संशय संशय सुद्धा येना. मुखाल्ल्यान साकर पण तू काय विनातो हो राकेश म्हळ्यार ते काहीच घेवचे ना. हांव सगळे मुखाल्ले पळोवन घेता. हा तुवें फक्त हांवें दिल्ले प्लॅनिंगा प्रमाणे हळू हळू करतेच गेल्या बरोबर मागीर हे आलिशान जमीन एक्सेट्रा एक्सेट्रा सगळे तुगे लाव जातले. मागीर तुजी इतली श्रीमंती ह्या गांवांत घडत गेला. अगर बस श्रीमंत लँडलॉर्ड श्रीमती शिवीबाई महालक्ष्मी दोन काटे भितरले एक काटे भरलो गळ खाले काटे तर मोडा वाट गायत फिरला. मागीर मागीर हे घर ही जमीन पैसो भांगार सगळं तुझे मागेर नावा. गावात गर्भ श्रीमंत मागेर वाटावरो ओके तू त्याची बद्दल टेन्शन घेणार का. पण मागील कामाची मजुरी बोट घातल्यार तूं पेंटात जाल्यार बोट वाकडी करची जरूरतच ना. मुखाल्ल्यान साकर फाटल्यान वाकर. ओके तू त्याची बद्दल काय टेन्शन घे नाका. बरे बरे हो येता लेखक हेमे तेणे अप्रतिम नाटक बरयलें आसा आणि हे नाटक बरयले म्हणजे तेणे त्या नाटकाचे गर्भीत वस्तू कितें काय कशें म्हणून दोन गोष्टी सांगू जावन हांव तेंचे कडेन विनंती करता.
श्री नरसिंहरावांच्या पहिले वंदन करता. ते नाटक कलाकारांनी सगळा वंदन करता. कोण करता कोण बघता या नाटकात कसले बी चूक जाली उरल्यार त्या चुकेक तुम्ही म्हाका माफ करताय. आणि ह्या नाटका भितर हांव कसले बी 2 नंबर त्यांना बरे येईल ना मध्ये कधी काही चुकून उरताले जाल्यार हांव मुद्दम जावन बरयला आनी तुमी बी तेजे तशें तेंगे नाटक. आणि ह्या नाटकात भाग गेल्ले कलाकारांक बी उलयता आसतना कसले चूक उलयले उरल्यार त्या चुकीक माफ करताय. आणि हे नाटक तुम्ही पुरा पळोवन जावन म्हाका तुमची आनीक विनंती आसा. सगळ्या देव करता. गरम गरम गायल्या चिवली असता तश म्हणत जरा थंड कर खाऊ जाय एवढे काम जाऊ जाय त्याकडे जाय भरपूर गाव कसले शिल्ली करता सगळे गाव अंगातल्या गळे अजिबात मुकाल्यात सागर फाटल्यात जे सांगता ते पक्का करता आणि जे सांगता ते बेफिकिरी करता. I am separate and my style is separate. एक संबंध होता या राकेशाने उडलेली कामात जाणतारपणे आणि भूकंप आणि सुनामी दोन्ही एकत्र चिंचा नापतला मात्र पिन पळत ना मग पण मेळ्या हो तुम्ही म्हणजे अमाशाची चंद्र असो या दिवस वेळ नाच लागेल पळया दिवस सगळे या चालला का शान्या पोलीस खरंच कुठे मला कळला मी तर हल्लो दंगो अर्जंट फोन केले अर्जंट उठली गेलो हे पळून याद रातभर नीट पडला तो स्वप्नात दिसता आणि मग जेवू गेला जेवू जायना निघू गेला निघू जायना वाटालो इतकं जेवायला कशामुळे म्हाका बी तशेंच जाता हांव बी तुगेली यादी दिवस रावच पळय एक दिवस बाबान म्हाका मुशी होऊन चड घाल म्हणी रे काय तुमगेर भुरगे तूं त्या मार्केट येड्याकूच होऊन घायले बाबान गोष्ट घरी येयलो बाबान म्हाका कितकी चाय पण हाड केली काय तुमगेर भुरगे कित्याची कितकन साखर घालता ते मिठे खावंक घातले किती झालं मागीर आनी जाताले लोक जाण भायर वचून तापू सोदूं लागिले भुरग्याक कित्याक कितकन सोडवूंक लागला आई आनी बाबा घाली म्हापटे रावतात जातले बग्गे लागून जाव्या पळय हाय गो हांव बी तें सांगूंक केलें तुका ती म्हाका तोंडार काडली पळय खाण्या गुबा वाटत गो आज भीत पडना मर्याद दिसता चल खाऊ वयता केन्ना पळयला गळ्याचेर पडला सपनात सजनी मैंने तुम आवाज दो सजनी थी सजनी थी मुझे साथ आओ आसा ओ
सपनात सजनी मिळणे तू मगाज गो तू सजनी प्रीत मगनी तू सजनी प्रीत मगनी साथ तू ये दिले गो तू गेल्या प्रेमान तू गेल्या रूपान फुल्ला हाव गो साठी राहू आसा तू प्रीत माथारी तू प्रीत माथारी अरे डोळ्यात सपनात सजनी मिळणे तू मगाज गो तू सजनी प्रीत मगनी तू सजनी प्रीत मगनी जीवनात साथ तू ये दिले गो तू गेल्या प्रेमान तू गेल्या रूपात फुल्ला आव गो साठी राहू आसा तू प्रीत माथारी तू प्रीत माथारी ओ डोळ्यात सपनात सजनी मिळणे तू मगाज गो तू सजनी प्रीत मगनी तू सजनी प्रीत मगनी सपनात सजनी मिळणे तू मगाज गो सजनी प्रीत मगनी तू सजनी प्रीत मगनी भारत देश उत्तराखंड जिल्हा कारवार तालुका सिद्धरकंठ दिसलाय ब्युटिफुल सुंदर तुम गेले हे गाव शिटक सेकंड काश्मीर देशा व्हेरी नाईस मग एक सांग तुम गेले हिंगा चल एक आय लव्ह यू म्हणून सेफ सुरक्षित जागो खर्चा जवळच्या जमस्तर ठीक आहे ते मी तेच त्या प्रकारे उडतात
तुका जातीतल्या बेगिन्यात महाराणी हांव करता. फक्त असं तात्या हा महाराणी कशाने जातले अच्छा लक्ष्मी हा? तुमगेर तो कामाला आशिल्लो न्ही तो आता ह्या दिसान खंय आसा? हो रामू तो आजच गाव वचून येत म्हणून सांगून गेला. कितें रामू गावा गेला? प्लेझंट सरप्राईज लक्ष्मी. निशाणी लायलीच आसा शिकारीच येल्या पुढं तुका आईची आज महाराणी करता. ये मान करता ते कश काय जादूकार अरे लक्ष्मी या राखेशाने कुतंत्र चक्रीवाची चमत्कार तू काय खबर मुकल्ल्या साखर फाटल्या वाकर कमी आहे. कशा असा मागील मास्टर प्लॅन पण हा सांगितले बरोबर याद उरतली न्ही. त्याच्याबद्दल तू काहीच काळजी कर नका ते सगळे तू माझ्या सोडली. अच्छा तस जाल्यार हांव मुखाल्ली तयारी करता आणि तू बी प्लॅन जरा बी उलटा पुलटा जाऊ जायना. ओके लोहे को लोहे से ही ठोकना चाहिए तभी बनता है लोहा सीधा या टेढ़ा. बरं, निकाले का? गजू ए गजू अरे इथे बाहेर यो हरकत सांगते तुका बाहेर यो. आपल्याला हय अरे भितर किती लागलो तू आयदन तू लागलो अरे तू बरे हांव सांगून विसरले अरे तुगे भाऊ बरे कधी पॅन्ट आणि शर्ट हाडला. हा कितें म्हणून म्हाका पॅन्ट आनी शर्ट हाडला. राग जाता पळय मी विश्वास करता तुझे खरेंच अरे बाबा अरे खोटी दिसत जरा चल यो यो माझ्या बरं माळे ते पॅन्ट शर्ट सम्मा जाता का पण पळया चल यो. तू हातेदार सारखं त्याचा गाईड झाला मला टाईट झाला पावतो तो पावता. कुणाल इतलं कित्याक विकतो टेन्शन आनी कित्याक इतलं टेन्शन करून घेता. हे पळय कुणाल मनीस जन्मा भितर टेन्शन मडिले प्रत्येक कडेन उरता जाल्यार त्या टेन्शनांतल्यान पार जावंक शिकूं जाय. म्हाका एक उलयला पळय तुवें ह्या कारणाक तुगे स्वभाव म्हाका खूब आवडटा. तू म्हागे जिवा जीव जीव दोस्त रे. तू म्हाजे बद्दल बरेच विचार कर शिवाय वायट विचार केन्नाच करना हे म्हाका खबर आसा. या राकेशाने कुतंत्र चक्रीवाची चमत्कार देवाशा जागले काय पण झालाय आता श्रद्धांजकर बाटे हा काय केलेला भाऊ हा काय केलेला पहिले किती भाऊ मला गमनणार भाऊ किती भाऊ म्हणून गमनणार तो जास्त बोले नका डोकं तोडून त्यात गमणार होता तो मारायचा आमच्या डोंगा पाऊल कसा बहुत काय महाराष्ट्राच्या दरिद्र्य महाराष्ट्रा घरात देव बडलाडे पावलो आज त्याने म्हाका तेगेर पर्सनल कामासाठी म्हाका ऑफिसातून भजी बनवलो. 9,000 या टायमार हांव ह्या घरावर न्हेसलो. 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 9,000 या टायमार हांव ह्
दारिद्र्या आत्ताच्या तुझ्या काय कर हे बाबा कोण काय दिसत आणि लक्ष्मी सांगितलं पण तू या उत्तर मागेला ऐकला आज मला मुखाचा परिणाम की चालणार हे गुड्या आत्ताच्या त्यांच्या दाखल कर एक गाणीच नुसत्या पुराय तळ गाणीच कनवड येता कुणाल जर तर मागे भाव जात असेल नाही असल्या चित्त हडवून वाढत असेल हा खरं सांगतास रे भाऊ बाबा खून हाव केला रे भाऊ बाबा खून हाव केला आणि हा वैदिक विद्या नष्ट पडला रे भाऊ हा वैदिक विद्या बघा बघ वैदिनी सांगेल भाऊ वैदिनी सांगेल तू का भाऊ पॅन्ट आणि शर्ट आणलं म्हणून पाण्यात घात पडेल पण भाऊ वैदिनी सांगेल बघा वैदिनी आता आयो बोलले आओ दाखल जम करता हे गुड्डेव तो इंसान दाखल करताय आओ मार मारने को बाहर लो मग कस करता रे भाऊ मग कस तसं हा काय केलं रे भाऊ आता काय केलं हा गुड्डो वैता तर घर भाऊ वैता तर घर आई बाबा मगर खरे मगर खोटे ऐकतात कोण रे बाबा ऐकतात तुम्ही कसलं बी काम नाही भाऊ हा कसलं बी काम करू तयार भाऊ हा कसलं बी करू तयार पण मग या घरातलं काय देणार आहे भाऊ पाय पडतो भाऊ हा तू पाय घरातला बाहेर पडणार लोक दाखेना तुझ्या स्वतःच म्हणून होतं संत जन्माचो पाप रे दिला तू माका आता शाप रे निधेतला देवा रे अरे पापया या समाजात गोड भावा बाहेर वर असल्या अवय समान अवय म्हणतात या समाजात गोड भावा बाहेर वर असल्यात अवय समान अवय म्हणतात आणि तो कोणतं झालेलं आहे अरे माकडा वाटभर हे गावचे सुण्या एक पटी एक बिस्किट एक जायला पुरव त्या सुण्या जिंदगीभर वफादारीचे संबंध राखतात आणि चुकून गेल्या वाटेर मिळून त्यांना शेपडी आलो सलाम मारता चला तुका जन्माचा तो कुठं जाऊन घरात बसीन कडे अन्न खायले त्याचं सुद्धा याद तुझा नाही जाऊन काय तो बेत समाधान बंद हो गया आता नहीं टेंशन नहीं लेना था बात आराम देगा या जरा किती घडू लागला काय तुका खबर नाही दवा मुकल्ल्यात साखर फाटल्या वाकर लक्ष्मी तुका राणे म्हणू काय महाराणी म्हणू
राकेश हे घे गोल्डन वॉच हे तुका मागेले प्रेमाची गिफ्ट राकेश हा जाव इतले खुश असा की जीवनात हांव केन्ना बी इतले खुश जालें ना लक्ष्मी तू खुश जाल्लो वतले पण हांव खुश जाल्लो लक्ष्मी हा तुवें केल्ले कामाचे पयशे हांव आतां तुका दिता ते पळोवन तूं बी खुश जातलो ना लक्ष्मी तुगे ते पयशे पळोवन हांव खुश जायना हांव खुश जातलो जाल्यार तू मागीर जावं जाय लक्ष्मी हे केन्ना बी जातना राकेश केन्ना बी जातना राकेश मागेल्यान तुगेले कॉलेजात आसतना प्रेम आशिल्लें जाल्यार आमगेले प्रेमाक मागेले आई बाप जेन्ना मागेर लग्न ह्या घरात जालें तेन्ना सावन हांव सगळें विसरलें राकेश सगळें विसरलें तू विसरले जातले लक्ष्मी जाल्यार मागेल्या मनाच्यान तुका विसरूं येना हांव आज परत हे तू उमेद घेवन आसा लक्ष्मी तू एक ना एक दिवस मागेलेच जातल म्हण प्लीज राकेश तू असं जागो जाल्यार स्वप्न पळोवचें बंद कर तुगेर तें स्वप्न केन्ना बी साकार जायना हांव एक लग्न जाली बाय मागीर गळ्यांत मंगळसूत्र पण राकेश मागीर माथ्याचेर कुंकूम पळयलें सावरपटी फेम अग्नीक साक्षी मान हे मंगळसूत्र घाण केलें आसा हे पवित्र बंधनाचे मंगळसूत्र हांव केन्ना बी अपवित्र जावं दिना रे केन्ना बी अपवित्र जावं दिना ना लक्ष्मी ना ह्या जन्मात हे केन्ना शक्य ना तू मागेलेच जाऊ जाय लक्ष्मी तुजे खातीर तशें म्हणत लक्ष्मी तुका हांव साथ दिता आशिल्लो कारण तुज्या मनात आशिल्लें सगळें तुज्या मनात समाधान जावं राकेश ना राकेश ना ह्या जन्मात न्ही तर मुखार 7 जन्मात हांव तेमगेलेच आसा रे तेमगेलेच आसा लक्ष्मी 7 जन्माचे उत्तर वापस घे तो फक्त मागेलेच आणि मागेलेच रचतले लक्ष्मी यो सॉरी राकेश हेच नंतर तू आणि ती उमेद तुगे मनात घाल नाका तुवें मागीर काम केलें आसा तेचे पयशे हांव लक्ष्मी तुवें नितीन वागाक सगळेला तू मागीर जाऊन रावता तुगेल ते गळ्यातले मंगळसूत्र एक दिवस ना करतलो तुगेल ते गळ्यातले मंगळसूत्र तुगेले गोवा फिनिश करतलो तेन्ना त्या गळ्यातले मंगळसूत्राची किंमत 0 मुखाल्ल्या साखर फाटल्यान वाकडा कोण करता कोण बघता पण येते लक्ष्मी चन्ना तुगेले गळ्यातले मंगळसूत्र आतले चन्ना राकेश आले याद येतल तुका तेन्ना तू मागीर फुड्यात जावन येतले आणि तेन्ना ह्या आता परत तुका मंगळसूत्र बांदून घेवन तुका मागेलेच घेवन घेतलो लक्ष्मी राकेश लक्ष्मी कित्याक रावयली म्हाका राकेश हे घे तुगेले पयशे आनी आय एम सॉरी रागाचे भितर हांवें तुगेले मुस्काटार मारले मागीर चूक जाली सांप कभी कभी चमड़ी छोड़ देता है लेकिन चमड़े के साथ जहर नहीं छोड़ता He did get me. How did it?
बेबी कोणा बेबी म्हणलं बेबी मगेल नाव हांव मगेल नाव एक कित्याक म्हूण सांगता तुगे नाव म्हाका सांगचे नाका रे तो म्हाका खूब आवडटा रे हा तुका आवडटा आणि आवडचे आसा अरे न्ही आतां तू म्हाका खूब आवडटा हो म्हणल्यार आता आवडचे आसा मुखार आवडचे आसा नो नो आता म्हाका रोज रोज गुलाब खूब आवडटाले हो हो म्हणल्यार हांव तुका आवडटा म्हण जालें या आखोज हांव म्हाका खूब आवडटा म्हाजे पण मरे छापा कितें एकदम हद्दे उठले मरे हो तुका हांव म्हण आमगे सर म्हण अतिथी देवो हो म्हणलें जालें प्लीज तू माझे पर मेरे चार तू प्लीज हाँ तुझे पर मेरे चार तू आणि एक सांगू तर तुका आमगेर हांची लोक हाती दरछोडा हात लावचो तू उलयनात आणि तू पडले हाती तो ओढ ओढ लागू मरे कित मार समजला तू कित मार समजला त्याची नाही बेबी तू म्हाका खूप आवडटा तशी म्हणून सांगलो आता किडे करू बेबी किडे करू एक काम कर तुझ्या त्या मरे कॅमेरान बरो एक मगे फोटो काढ कळ्ळें आणि तुमच्या देशात गेल्यानंतर मरे बरो रंगू लाय मसाल लाय तव्यार घाल आणि खा अरे राधे पुजारी कसे कने राहता तुझ्याशिवाय आवडता तुझबर मागेल तू हातार प्रेम तू माझबर कर आता रूपात विशार पडला तुझे मागेला मन पडला रूपात विशार पडला तुझे मागेला मन पडला तुझबर मागेल तू हातार प्रेम तू माझबर कर आता गेल रूपात इशार पडला तुझेर मागेला मज वाढला गेल रूपात इशार पडला तुझेर मागेला मज वाढला कशा कन राहू आता तुझी शिवाय तो गमता तू आवडता रूपात
राजभर कर गुळाचा गेलो पाकळा विशार पडला तुझे मागेला समाज पडला तू गेलो पाकळा विशार पडला तुझे मधला समाज पडला गेलो पाकळा विशार पडला किती घर मी किती घर मी कसा तुझा प्रवास व्हेरी ब्युटिफुल मस्त झाला तुंगेल हिंगा घर में खूप कार आहे कारवार बस स्टँडार वेट करून बस स्टँडार राहुल्लो एक पिशो निदून बरे बरे सॉंग सांगू लागलो खूप आवडले मस्त सगळे गाणे बोलले बैठो पिशो फिरून निडून गाणे सांगू लागलो मागील खान विचारले फिरून निडून गाणे किती सांगता तो पिशो मोडू लागलो कसे फिरून घातले म्हणून तू अजून थोडीच मिळाला तू पडल्याला येत पण गेलं बरे बापिया बरे मग आला हे पुढे बापिया चंद्र खो बाल पुढे याकडे बाल गायवार झाले तो कशा म्हणतात इतिहास बंडलला जात या सूर्या जग म्हणलो इथे अरे पिशा सूर्य तो चंद्र चंद्र हेलो अमेरिकन तो दिसो चंद्र का सूर्य है पढ़ाई ऐसी वजह से सांगा गरवा बड़े आपजे बड़े बरोबर ना क्वालिटी आला नाही ना हे पुरा दात निघून पता झाली चंद्रमलार हो बड़ेता सूर्यमलार हो बड़ेता हाँ हिंग पड़ेगा खूब बुखार खड़े बुखार आय अमेरिकन आय गावची नी या गावची कोणाको विचारा त्या किनी ना जरा परेशा विचारा चंद्रमन ओके बाय तो कितलो दुसऱ्या गावचनी ते बडा किती खबर तुला या गावचे चंद्र किती गाव सूर्य किती ते बरोबर सांगते हे बळे ते मागेल हळली चेडू ये एकदम दाखवून जावत बरोबर कित्याक कोणाला ते रावर गावाले ते गेले आणि कोणाला जावत ना कुठं एकच उपाय हे चेडू ते लाकूड चालू शॉर्ट न मिळालं काहीच ना मुका बरो सांग पडतो चेडू चेडू त्या कोणी लग्न कर भरू जाय ते म्हणू तू म्हणता चंद्र हा म्हणता सूर्य यो ते सकाळला बी इतर यो सूर्य आरशी व मरण हजार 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 पावत आहे अरे ऐका ना ऐका ना अनेक दिवशी मेटल आहे
1000 रुपये कोण देतात हो का ला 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 आज किती हॅलो परत होत कर मेरे बाबा हे का किती बजे सांगा हो हैदराबाद हिंदी हेलो कौन बात करता है भाई हेलो इधर रामू भी पॉइंट नहीं भाई इधर लगा तू फोन हो हैदराबाद को लगा धारवाड़ नहीं भागे नहीं भागे रामू नहीं भाग तेरी माँ की कसम तेरी बीबी की कसम बेकार नहीं जरा आप फोन में हेड चल मकान एसटीडी घाला तो हॅलो एका आता खिंची भाषा सांगू एक पेटी को उघडी हॅलो यारप्पा मोरप्पा ये रामो गिमो यारे लयप्पा ये लचनी बोना मोरप्पा उघड्या तरी उघड्या गा येता बघा ना ಇಲ್ಲಿ ರಾಮೋ ಗಿಮೋ ಯಾರೆ ಲಪ್ಪ ಅಪ್ಪ ಅರೆ ಯಾಕಂದ್ರೆ ಮಾರಾಟ ಎಲ್ಲರೂ ಬಾಬಾ ಎಷ್ಟಿದೆ ಹೆಂಗೆ ಬರೀಸಿದೆ ಅಪ್ಪ ಬಿಡ್ತೈತೆ असं एक मिनिट मालकी हॅलो कोण हा शिल्प ग हा बरें आसा तूं हय हांव आयलें म्हाका गो तुका म्हण म्हागेली याद येयली मुगो विसरलें काय तूं म्हाका हय जागे बरें तूं केन्ना येता आमगे घर पळोवच्या केन्ना यो हा हा बरें चल Oh
आता भजन आता काय सांगू जाईल मगेला घराकडे नाही बाबू लग्न करू तयार झाला त्याला बरं झालं ना किती मी तू पण जाऊ द्या जाऊ पुढे किती जाऊ थोड्या लग की तुझी पण जाऊ चालू पण त्याला श्री मनातला मरो एक घर येला एकदम ते सगळ्यात बरं तो सेंट्रल गव्हर्नमेंट पळया तर गाडी घेऊन येता का होडी घेत पळया त्यांना कळेला बस करे कर तू लग्न जाता परत सरत हा एक सांगतो का आणि तू दुसऱ्याच तुले का तर तरी सिरियस घ्या मी किती म्हणता माझ्या घरात बिचारा होडी म्हणता आम्ही एक काम करूया आम्ही थांबवून तुझ्या लगीत किती हे मोरोबा हे आम्ही पोलीस लोक तुझ्यासारख्या भांग गेला बत्ती घाल पडेता आणि तू भाग धावण्याच्या म्हणता तुझी गेला आणला तुका आणि किती करू तर हो वजन काय सांगू जाईल बाबा हे पैशाण्या एक काम करूया अरे हा मुगो आमच्या पुढे डिपार्टमेंट गाडी पाय डायरेक्ट घेत गेल्या घेता आई आणि बाबा अशी गोंडण मारता तुम्ही दुधात केमिकल घालून आम्ही गिरीशान फोर केला डायरेक्ट तुझ्या या म्हणता मगेला एक बाबा सोडा तुझ्या बदल्यात मगोरा नाही गाडी हुशार तू माझ्या तुला आई आम्ही सांगता पड्या सर सर माझ्या चढवा म्हणणार का ते बरे तुम्हाला त्याला ते नाव म्हणता हा आयडिया बरा असतो हा कमी ना
अगो तू किती पिता आता तुळशी फळ सगळं झाले दोन्ही मनोज येईल आहात त्यांना आता फिर दिया मागीर चढली देवत मी ते निमित्त करून वाजता ते मला जमणार मला तुला जाऊ जाय चालेल सगळे तसंच पळे तुका खूपच अर्जंट गती दे तशी नाही सर आणि सोळा म्हणणे तशी नाही हो सांग आमच्या राईक आणि बाबाक त्यांना नातवाबर खेळायचे शे मन दाखवून एक लागून मग बघितलं तर जाऊया आई आणि बाबा सांग आता लग्न शाळेत पोर जाय ना पोरात जाऊ सुद्धा हे वाटतं किती आजकाल परीक्षा प्रयत्न देवा किती आजकाल पहिले हा डोळ्यात कुठं असलं देवा डोळ्यात कुठं असलं आता लोक पायान बी नवीन किती अरे देवा किती खंच जन्मात पाप केलं म्हणजे ह्या मागे शिक्षण बघून राहिलो देवा खंच जन्मात पाप केलं बाबा तू जर हा केला हे सत तू खबरच देवा सत खबरच आणि वैदिक बी त्या डिस्टन्स पडेल ना हे बी तू खबर ठेवा हो निसर्गात आनंद घ्या मिळणार हो निसर्ग कसा पडायचं भागीत मागेल ना अरे देवा भागीत मागेल आणि हा या पहिले कष्ट वाट नजरे पळता देवा कष्ट वाट नजरे देवा देवा हा निर्दोष असून सगळे दोन नका दोषी पण समजतात देवा दोषी पण समजतात तेव्हा त्यांच्या रूपात जर तू येऊन घेऊन त्या लोकांना दाखवून दिले हा निर्दोष असं पण देवा निर्दोष असं पण घेऊ कोण करता आणि कोण भक्ता कोण करता आणि कोण भक्त देवा कोण करता आणि कोण भक्ता देवा देवा आज कितले दिवस झाले हा एक अंदाज कळ पडेल ना तेव्हा अंदाज कळ पडेल तेव्हा तेव्हा तू कंच्या रूपात तरी येऊन गेले दादा मागे अंदाज तर गाणं तेव्हा या खाते त्या वाटेल वेळा लोक पाय पडता तुम्ही तरी बघा किरे घाला देवा किरे घाला बघा आवय बापू कोण नाच देवा खाचे
श्रीकांत मरे माझं जेवण छान दिलेलं तू दे म्हणा हे जेवण असा अरे पाप्या किती जीवा जिठामण कर गेला आहे कोंग खातारो आणि हवाळ्या गान बडितात कसले परिस्थिती तुझ्या झाला अरे पिशा खऱ्या सांगून जाल्यार तू ऐकून भक्त जातालो पण हेतून तुगेन काय चूक ना ही म्हाका खबर आसा आणि तुगे त्या वैणीके बीन खबर आसा जाल्यार ही सगळी नाटक करू लागला तुगे ती वैणी कित्याक म्हणल्यार ते बी ह्या गावात अगर बस श्रीमंत म्हणून जाय कय आणि त्याची इथले श्रीमंत ह्या गावात ओळख सरकून जाय कय काय सगळ्या गोष्टी कश कळ्या एक्सिलंट पॉइंट सारखीच पॉइंट हे बी तू ऐकून घेऊ तुगे ती वहिनी जावची पहिली ती मागेली कॉलेजातल्यान प्रेमिका आशिल्ली आणि आम्ही एकमेकांक बेहद प्रेम करताले इतलेच नाही ते माझी बरोबर लग्न बीन जावची आशिल्ली जाल्यार आमगे लग्ना पहाड येवूंक तेगेर आवय आनी बापूय तेगेर आवय आनी बापूय आड येयल्यार ती म्हाका विसरली जाल्यार हांव ताका विसरना हेजो मुखार विसर्जन आमचे मुखार आमचे मध्ये कितले गाड येऊ एक न्ही दोग न्ही चार न्ही पुराय घर संसार सत्यार असा पावेची पडल्यार बीन पावयतलो एकड्याक मेकळे भाव वडयतलो तुझ्या साठी हांव कितें बीन करूं तयार आसा घरात हे सगळं जाऊ कारण तुम्ही पण झाले मगर बापाला खून तुगे बाबा फोन करूक बीन कारण होत राखे ह्या जाग्यार फोन केल्लो आसा हांवें फोन केलो आनी नांव मेळ्ळा तुजेर कोण करता आणि कोण भोगता मुखातल्या साखर फाटल्यान तूं आकर देवाच्या हा पुकारे हा पुकारे मुद्दून उडेल तुका देवाच्या हलकटा कोणीच फडफड नाका अरे कुड्या विशिना जलो बी सत पुस्ताता तलवार कितले धारे जोले मान तलवारेन रोखडूक उडची पक्षी उदकाचेर पावू शकतात पण उदकात असे नुसते उडून वचू शकना एक कुद्या हांव कोण म्हणा जुनी वळखल ना तो देव तर तू जाऊ शकना आणि म्हणी तर तू अजिबात निश्चित तू हा मारवाड तर कसना बिना अरे कुड्या तू आता लंगड घाललो असा जास्त उलणार टक्कर कमावून फुटबॉल खेळताना राकेश तू ह्या ताकदी भरोशाचेर उडना का ताकद मनशा खायमच होणार आहे
ह्या ताकदीनं एक मनशा मारू शकतालो पण 100 लोक एक मिनिट येला मरे तुझ्यान काहीच करू जावचे ना आणि ह्या हातीन एक लोकांक मारचे पक्षा ह्या हातीन 100 लोकांक हात जोडू शकतालो त्या त्यांना तुका देव पळयतालो कळ मरे हे याद दोन घे एक कुड्या तू हे प्रवचन दिवची बंद कर जय चुदात हात सकट पटल्यावर वाकड आणि हे बी ऐकून घेऊ भावाला ऍक्सिडेंट जाऊ को बिन वत राकेश ऍक्सिडेंट तू खंयच्या भोंड्यात पडलो रे भाऊ खंयच्या भोंड्यात पडला कसली गोष्ट खुशी गोष्ट या दुःखा टायमार सांगला मला तर मागीर मान खबर जातले तुम्ही आता बापू जाता कित्याक अरे ती सांगते गोष्ट खरें ती गोष्ट गोष्ट सांगो किती वेळ तुला हांव आतां खूब खूश जाता हे तूं खूश खबर सांगून म्हाजें दूख कोण आहे खबर पण उडयलें तुका ऍक्सिडेंट केलं मनीस आणि गाडी दोन्ही मेलील आसा आणि ऍक्सिडेंट केलं मनशाने येऊन पोलीस स्टेशनाचे बयान दिले आसा कितवण दिला भयाला तुगेल गाडयेचो ब्रेक फेल जावन घेवन तुगेल ऍक्सिडेंट जालो म्हण सोड ना 15 वर्षपर्यंत काळेला फुलेच काढलाय आणि हाय कितें अशेंच सोड म्हण केलं का हाय बरेच दिल्ले आसा राकेश तू खराब म्हाजेर विश्वास आसता रे सोना माझ्यावर विश्वासघात केलो आणि तू खंयच्या घातान माझ्यावर उपकार करू लागला मागीर नातो तुझे बरोबरच नाही या प्रपंचात सगळ्या बरोबर आसा आणि हांव सगळ्यांना परत विचार करत शिवाय केल्याय कोणाला वाईट विचार करना लक्ष्मी रामू कापय म्हाका मात्र बागाक फिरोवणार म्हणून सांग राकेश मात्र बस हा मात्र बाजार पीन येता लक्ष्मी राकेश रामू म्हाका मात्र बागा फिरोवं लागता लक्ष्मणच सांगता कोणाला परिस्थिती त्यांना कशी म्हणून सांगू दे माझ्या नाता ह्या लग्नात जीवन काढू जायला त्याचं मागे खरं जीवन झालेले
माझा हृदयी स्पर्श झाला प्रेमात रंग आला लक्ष्मी वचीकडे बरेच स्वप्न पडू लागले जाल्यार तू मध्ये कधी त्या स्वप्नाचेर दोन स्वप्न वाचलेले कसले तर तुगे बरें स्वप्न लक्ष्मी तू स्वप्नात येयलेशे आणि म्हाका घट्ट मिठी मारलेशे आणि तू सांगू लागले राकेश तू हांच्यान म्हाका खंय तरी पयस घेवन जावन वच रे त्या लग्ना बरोबर आनी म्हाज्या दिवस कळूं जायना तूच म्हगेलो खरो जीवन साथी रे राकेश प्लीज राकेश बंद कर तुगेले हे उलयणी हाय कितले बरे चालले जे कितें आमगेले चालले ते जावन गेले ते तू एक स्वप्न म्हण समजून सोड दी मॅडम ना लक्ष्मी ना हे ह्या जन्मात केन्नाच शक्य ना आज हांव येताना एकच विचार का येना की तुका म्हगेल्या हक्कान घेताला माय लक्ष्मी यो यो लक्ष्मी यो तू म्हगेले लक्ष्मी हे कवट तुका खूप मारक पडटले जेन्ना गोबर चुलीत पंडरता तेन्ना तो गोबरच उरता आणि तोच गोबर जेन्ना पुजाऱ्या हातात मेळटा भस्म रूपात प्रसाद जाता लक्ष्मी आता तुझे जीवन बर्बाद केल्याशिवाय केन्नाच सोडना लक्ष्मी तुगेले आनी मागेले कॉलेजातले प्रेम कहाणी आमच्या दोगांले कॉलेजातले प्रेम तुगे नवा मुखार उभी करतलो इतलेच न्ही तुवें मामाक मान घालून गजूक घरांतल्यान भायर काडिले ही काली बीन तुगेल्या घरा कडेन उभी करतलो जेन्ना हे सगळे तुगे गांवांत कळल्यानंतर तुका ह्या घरात स्थान मान घडत दिवचे ना ह्या समाजात चरित्रहीन स्त्री म्हणून समाजातल्यान भायर पडटा
कडेन सुदाई तुका किंमत दिवची ना कोण करता कोण बघता मगील जीवन बरबाद करणार तू माझे खूप प्रेम करता आशिल्लो हे म्हाका खबर आसा जरा आमगेर जोडी खात्यावर तशें तेणी आमकां दोगांक वेगळं केलं तेच राकेश वचले ना लक्ष्मी हे माझ्यान केन्ना ती विसरू शकतो राकेश प्लीज ऐकून तरी घे राकेश मागील प्रेम सत्य तुझ्यावर उरतलो चला चला ह्या जन्मात तरी हांव तुगेर जाऊ शक्य ना रे शक्य ना राकेश तू तर माझे खर प्रेम करते जाल्यार मागेल हे उतर तुवें आयकूंकच कितले पयशे जाय न्ही तितले हांव दिते तुका अच्छा हरकत ना तस जाल्यार तुवें मागेली अति मान्यताय घेवची पडटली तुवें आतां म्हाका 5 लाख रुपये दिवचे पडटले आनी दर म्हयन्याक 50,000 प्रमाणे सारके टायमाचेर हाड दिवचे पडटले तस जाल्यारच हांव तुजे कडच्यान तात्कालीक पयस लागू हरकत ना म्हाका तुगेली अटी मान्य आसा चल राकेश आता म्हाका दिली सद्याची परिस्थिती तरी पळय हांव खंयच्यान तुका इतले पयशे हाडली परिस्थिती तुगेर परिस्थिती तुका संबंध आशिल्ले म्हाका कांय संबंध ना तू पैसे म्हाका आज जाय म्हळ्यार जाय तू खंयच्यान बीन हाडली चड हाडून हाडली या नातर बिवड काडून हाडली ओन्ली मनी तुवें हिंगी राव हांव भितरूच येता या सोऱ्यात विशी घालता अरे हो सर बिल्लिकेन मागेल वाटेर आशिल्लो काटो मेकळ जातलो कामाचे प्लॅनिंग तर सारखेच गंडवलं फक्त येल्यारच करो सोऱ्या विशी गायलाचा हे 50,000 रुपये आसा आनी गरजेक पयशे फाल्यां हांव तुका तुवें सांगिल्ले जाग्यार हाड दिता तस जाल्यार फाल्यां 11 घंट्याक 2 पिपळा रुपया 50 सारखे टायमाचे पयशे घेवन येवचे पडटले बाय जाले तू जर पावला जाल्यार तुका खबर आसा न्ही आमगे कॉलेजांतली प्रेम कहाणी तुगेल गांवा मुखार उबी करतलो मुखारल्यान साखर फाटल्यान वाट कोण करता आनी कोण बघता थोड़ी सा विषय गळीच्या भशेन धरतले विचारून बोला तुमच्या गळी वाटता ते जाय नाका पळय तो परत
नरकाम पडलेला ना भाऊ ना किती तोंडायन पण उलय ना भाऊ किती तोंडायन पण उलय नाका तुका देव बरो करून दवरू रे भाऊ तुका देव बरो करून दवरू तुगेले ऍक्सिडेंट झालं म्हणजे म्हाका कादार पडटा रे हा वाटेले फातर काटे बेर काय पडे नसताना हे पडे तुगेले आवाज कानार पडू जा म्हणजे हांव थट्टो थट्टो अंगे पावलो रे भाऊ अंगे पावलो तू माझ्या नावात कानार पडू जा म्हणजे येयला भाऊ जीवाचा कान मेल कानार पडलेला हे सगळे आपले आपला पडू जा म्हणजे भाऊ मग असली पासली काय नाका रे भाऊ काय नाका तू बरोबर रोलापूर रे भाऊ तू बरोबर रोलापूर भाऊ तू एकदम होणार रे तुका मरे कोण बरो कोण वाईट कोण वळखू कळण रे भाऊ भाऊ तुका ऍक्सिडेंट केलं दुसरं कोण नी भाऊ दुसरं कोण नी तुगे दोस्त राकेश भाऊ राकेश तू चूक करून घे माझ्या दोस्त राकेशाचेर अपवाद करता तुझ्या कोणाला फार झाले पळून जात ना मरे शिक्षण दिलं का हा दरिद्र हा दरिद्र एक पटी माझे विश्वास कर भाऊ एक पटी माझे हा फट सांग भाऊ हा फट सांगना आज आई आणि बाप तर जीवन दूर असले पण ह्या घरा असले परिस्थिती हे झालं भाऊ घरात इथलं होता वाट इथं आपण जाऊ कारण दुसरं कोण नाही रे भाऊ दुसरं कोण नाही तुझे दोन राकेश आणि तुझे बाहेर भाऊ तुझे थोडा का सहज कर उडाले पहिले हा ह्या जीवनात थकला अस रे बाबा थोड्या भितर उठता तुळशीचा जागो घरा बाहेर उठता पण ती अंगणात तुळस घरात हाड बसेल पण शोभून ना रे भाऊ शोभून ना तू त्या राकेशाचे बरे खूप विश्वास करून गेल पुरा संसार इटामण करून गेलं तू भाऊ इटामण तू किती केलं तरी बरं हा तू किती केलं तरी बरं हा तुला सत्य सांगताला भाऊ सत्य सांगताला तुझे पण लग्न जाऊन पहिलं बरं राकेश आणि वहिनी एकमेकात लव करत असले आणि तेमगेल प्रेमा आड तेमगेल आव बापू येले तशी म्हण तुगेल लग्न त्याच्यावर झाला वहिनीवर झाला अजून राकेश बरे बहिणी अजून प्रेम करतो रे भाऊ अजून प्रेम करता हे बरे हे आस्ती पास्ती पुरा वहिनी नावार जाऊ जाय म्हणगेन आशा असा आणि ह्या गावात अगर श्रीमंत जाऊ जाय म्हणगेन वहिनी तेगेल खूप आशा असा खरे रे भाऊ खरे हा बाबार खून केला रे बाबू बाबार खून केला बाबा हा खरं सांगता भाऊ हा खरं सांगता बाबार हा खून केला रे भाऊ बाबार खून केला वहिनी राकेशा सांगून बाबार खून म्हणला रे भाऊ बाबा अरे बरे माका मी ह्या घरातल्या बाहेर घालू कारण तुझं कोण नाही भाऊ तुझं कोण नाही माझ्या घरात नाच समोर आणि वेगणार वळे नका हे वर्षा तू चूक माझ्या घरात लक्ष्मी रुपार असल्या माझ्या लक्ष्मीच्या अपवादाला म्हणायचे तू सारख्या या समाजात मारला तुझे थोडा काम म्हणायचे तुझ्या जेवणात का बंद आता
या आता जिबले माझ्या लक्ष्मी बरोबर वाईट उलटले या आधीने माझ्या लक्ष्मीचे वाईट तपास घालणे तर सोडा तरी तुझी शिक्षा त्यांच्या वैद्य करीत आमच्या संसारात कोणा नजर लागली रे हा दरिद्र परत येऊन आमचे त्रास देऊ लागला कोणाला सर बाकी आणि तुम्ही राजेश सर तो माझे दोस्त कसला गेले 2 महिन्यामध्ये मर्डर झालं ठीक आहे सर राकेश फोन झाला सर ते पळे ते कसे काम करतात घरी कधी म्हणजे बरं सर आम्ही सांगतो राकेश माझे दोस्त करो तो अंगेर येऊन असून बरोबर नसेल पण ते काय मर्डर कसे झालं मर्डर पर्यंत कोणाला हात असा ते आमकाय खबर नाही सर तू मोजीत आमचे त्रास दिला का हे पळे आम्ही तुका राजूच्या येयला आम्ही आमगे एग्रीमेंटच्या येयला पयलीं तू तुगेल्या घरकार्य आपय मग तुका पटया खाली कितें करता लक्ष्मी अगं लक्ष्मी कित्याक करेल म्हाका या 2 रुपया पंधार राकेशाला फोन जाता खून झालो मॅडम स्टेटमेंट घ्या कोण घेऊन गेलो फोन हे पळे तेच अजून आमकां सुराग मेळना पण मॅडम ना सर माझे लग्न झाले की नाही हेगेल आणि राकेश आले ओळख हा प्रश्न तुला घरकांनी विचारता त्या दिवसात तुला घरकांनी देऊ ना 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 हांव लग्ना पयलीं ताका वळखना आशिल्लें पण हे प्रश्न तूं म्हाका कित्याक विचारूंक लागला मॅडम व्हडल्यारो फुडें म्हणून खोटे करी जायना ह्या सैनिकांनी वचाक शेतीकांनी वचक हांव वळखना हे आमगेर कोणाला न्ही ही जैन आणि वाच सांगेल लक्ष्मी ही जैन आणि वाच आमगेर गो लग्ना केली याद असता त्यात सैनी आणि वाचा खातीर हे बापाचे चोरी चपवा दवरलो बाप आपूण चोरला म्हणून कितले सांगो प्रयत्न केला रे हाय बाबा या घरांतल्यान ल्हान मान भायर गेलो राकेश असतो बेवारशे दरिद्र येवन हाय केन्नाच विचार केलो नाशिल्लो जैन आणि वाच मॅडम तुम्ही केन्ना चिंतून जैन आणि वाच तुम्ही पळय प्रश्न विचारताना म्हाका विचारता उलयात कित्याक म्हणल्यार हांव एक लग्न जाल्ली बायल हांव तेच म्हणटा तू एक लग्न जाल्ली बाय तुका आनी तेका संबंदीत म्हाका कांयच कळना सांग तुम्ही प्रश्न विचारताले स्पष्ट विचारा तसं कसं लागतालो प्रश्न विचारतेस सर तुम्ही पुण्यात ह्या पाकिटात आमचा लक्ष्मी फोटो मेळ्ळो ह्या पाकिटात लक्ष्मी फोटो मेळ्ळा लक्ष्मीने आणि तेगेले एक लग्न जाल्लो बायलेलो फोटो असा म्हणला संबंध चालले आणि त्या फोन केला मनशान तेगेले चैन वयला पाकिट वयला तू लक्ष्मी तू गेले आणि ते गेले लग्नाबद्दल एक तरी चक्कर असा ते तुझा त्रास खर करू समजा पीत गेले कॅन्सल मर्डर केला यू आर अंडर जे खरे आशिल्ले ते तुका सांगता हांव आनी राकेश लग्ना पयलीं एकमेकाचे प्रेम करते आशिल्ले पण हांव लग्न जाले नंतर ते सगळें विसरले पण राकेश म्हाका विसरना आशिल्लो हें म्हाका खबर ना आशिल्लें तो पयलीं म्हागे
वचनात गाडवा बसेल काम करचे म्हाका आवडना म्हण काय सांगितले तशी केल्यार एक पात्रात तुका 2 पक्षी मारू जातले म्हणलो विश्वास सांगितले एक दिवस पहिले 6 दिवसात सांगले काय सगळे नॅक्टिकली फक्त तुला तू मागे जाऊ दे राकेश मग भय घायलो म्हणू लागलं मागेले उत्तर ऐकून नाही झालं हे केली सगळी नाटका म्हणल्या मागेल हात मारले आणि घरातल्या बाहेर काढले ह्या सगळ्या कारण हाव हसमन सांगून दिसलं म्हणून तू कितले पैसे द्या तिथले हाव दिसत म्हण पण मागेल संसार वाटे नाही नको म्हण रुपया मला फक्त 11 घंट्यात पैसे घेऊन येऊ म्हणिलो हा हा पैशा सुटकेस दिले आणि परत येले त्या भाषाला शपथ घेऊन सांगता हाय ते गेले खून केलं हाय राकेशाला खून केलं मागेल भागण्यासारखं संसार तेव्हा कोण करतो आणि कोण भोगत रे तेव्हा कसाला तुम्ही खून केला म्हणटा न्ही त्याला आमकां थंय पॅकेट आनी तेल मेळिल्लें आसा जाल्यार 50,000 रुपया मात्र मेळना पण केवळ 300 किती रेस्ट करता माझ्यावर कसलं भोग येत रे माझ्या जन्माला गेलं पप्पा जेव्हा आहे स्वतः रक्ता डोळा वेगळी वर आयकर मदत केला आता किती करू देवा किती करू आता कस काय समाधान करून घेऊ आणि या समाजात कस काय तोंड दाखवू मागेल बाहेर कोणी अरे अरे समाजात तोंड लायक ना राकेश दिसा पैसे म्हणून सांगतो ना झाला तुझ्या गावाकडे सांगतो पण भय घालतो ते माझ्या पळून ऐकून सहन करून घेऊन जायची नाही तशी पण त्या दिवस मालकिणी म्हटलं गेलो मालकिणी पैसा सुटकेत दिली गेली त्याचं राकेश ते पैसे पाहून गोंगीताला शिलो हा त्यांना जाऊन राकेश पोटात 3 पडी इच्छा कुकुशाला कोण मालकिणींनी कोण स्वतः ऐकेल असता हे बघ पैसे मध्ये बघ आणि याच्या राकेशाला कोण केला असता तू आणि हा किती पंडा पडला रामू किती पंडा पडला मालक हा कृष्णाचं सांगता कोण मालकी नाही कोण स्वतः ऐकेल पण सांगून मालकी या कृष्णाला सोडून आली का आई घे माहिती जाऊ लागला तुमची वाटला लक्ष्मी मागमे सोडला घ्या सोडला गाडी बंद केला